ते बेसुरी ऐकल्यानंतर वाटतं की हे गाणं त्या वसुंधरासाठीच म्हणलं असेल. हे सिलेक्शन तुम्ही कसं करता, कारण मुळात हे आम्हाला ऐकायला आवडेल की तुम्ही त्या गायकाचं किंवा गायिकेचं त्या गाण्याप्रमाणे सिलेक्शन कसं करता ज्याच्या तुम्ही बेसुरीसाठी वसुंधराला निवडला. See, go to something. It is very difficult to cast someone. What happens? Because he is sitting in the majha and then there is another one who is not. So, he is not majha house of the guy. He is not a male voice. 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 He is not a male. मी घरी बसून ऐकणार आहे. एनिवे, सो इट इज व्हेरी डिफिकल्ट आमच्यासाठी नाही, बिकॉज वी ऑलवेज इमॅजिन आम्हाला माहिती कोण असणार आहे, आम्हाला माहिती आमचं त्याच्यावर डिस्कशन होतं, आम्हाला माहिती कुठल्या पद्धतीचा व्हॉइस आम्हाला त्यासाठी पाहिजे होता. ह्याच्यामध्ये मी ऍब्सोल्युटली सांगतो, कारण हे ना कुठेतरी आपल्या मराठी लोकांना कळण्यासाठी जेम्स बॉन्ड स्टाईलची सिंगर पाहिजे होती, यु नो, थोडी जॅझ, थोडी सोल, थोडं क्लासिकल अप्रोच ज्याला आहे अशा पद्धतीचं, आणि द सॉन्ग विल साऊंड लाईक अ सिनेमॅटिक वे. ओके, बट त्याच्यामध्ये पेन आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी ज्या मुलीमध्ये आहेत अशी एक मुलगी शोधणं फार इम्पॉर्टंट होतं. ती वसुंधरा खरंच तशी होती आणि तिने खरंच फार अप्रतिम गायला. तिच्या आवाजामध्ये एक फार इमोशन व्हॅल्यू आहे, अप्रतिम डायनामिक शी हॅज, आणि त्या ज्या रिफ्स ज्या नॉर्मली एका ज्या सिंगरला गरजेच्या असतात ना, शी ओन्स इट, यु नो. मला सांगणं इट्स शिकवताना सांगणं इट्स डिफरंट थिंग, बट यू हॅव टू परफॉर्म ऑन द माईक वेन यू नीड टू परफॉर्म इट. आणि भाषा तिची नाही, ती बिचारी असणी आहे, तिची भाषा पण नाही तिची, मराठी म्हणजे आपले च छ, यु नो, इट्स व्हेरी डिफिकल्ट मराठी फॉर समवन एल्स टू से. बट तिने फार बिचारीने मेहनत केली, दोनदा परत आली, परत काही करेक्शन सुद्धा गायली, आणि अल्टिमेटली वी आर हॅपी वेन द सिंगर कम्स अँड ओन्स इट. दिस इज वॉट वी ऑलवेज बिलीव, की तुमच्या हाती अल्टिमेटली लगाम असतो त्या गाण्याचा, यू हॅव टू राईट द सॉन्ग. असं नाही की तुम्ही ते गाणं माझ्या फरफटत नाही गेलं पाहिजे, त्या गाण्यावर ओन केलं पाहिजे. अँड I am very happy if you feel like that ki tya mulini te own kela, even she will be happy. But it's a tricky part, but ekda bolalo ki ami karun geto jivla.